हॅलो बाई बोलती हॅलो बोला बाई हा काय म्हणताय मला अवॉर्ड मिळालाय काय अरे काय अवपूर कसला हा नाही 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 जरा मोठ्यानं बोला मला काय ऐकू ना हो बाई जरा मोठ्यानं हा हा होय हा सर्वोत्कृष्ट कलाकार अवॉर्ड आणि मला घर सोडून बरंच काही या वेब सिरीज साठी बरोबर बरोबर थँक्यू धन्यवाद बरं का बाई धन्यवाद चांगली बातमी दिली मला बरं हा काय म्हटलं काय काय मिळणार आहे हा शाल शिरफळ आणि प्रशस्ती पत्र धन्यराशी धन्यराशी बी आहे म्हणजे भाई धन्यराशी म्हणजे काय काय भाई 50,000 बर हा बर बर हा बरं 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 हा खुश साधा खुश हो लय माझी लय लय खुश आहे पुढे बोला हा काय म्हटला अकाउंट नंबर तू कसला अजून असतोय अकाउंट नंबर हा बँकेत लावी हा बरोबर पाठवते की ती ना बर तो कशाला लागतोय हा पैसे खात्यावर जमा करणार आहे मी हा बरोबर ठीक आहे हा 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 बर बाई आता माझ्याकडे बँकेचं पासबुक नाही हो घरात आहे अपाट नाही हो मला हा काय म्हटलं हा एटीएम कार्ड होय हा हा हाय हाय बघतो ती चालतंय मग काय ओकेच की हा देतो 2 मिनिटात बघतो थांबा तुम्ही पडलंस पड आता पन्नास कुठे गेलं हाय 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 2 मिनिटं कार्ड काढतो हॅलो हा 12 अंकी आहे 12 हा बरोबर 12 सांगू का हा या 310 412 542 हा नाही 542 हा आणि 413 हा 413 हा झालं का 12 हा बरोबर ओके आला का 12 अंकी हा पाठीमागचा बी सांगायचं असतो बर 3 अंकी हा सांगतो घेऊ हा घ्या हा 3 2 6 आला का बरोबर हा आलं का 3 अंकी हा झालं का काम नाही ओटीपी ठीक आहे असतं मोबाईल हवी प्रथम बघतो हा हॅलो भाई हा घ्या 4 1 3 7 हा बर ओके बर झालं का काम झालं 3 हो पैसे केव्हा भेटतील विचारायला बरं पैसे हा आईला फोन ठेवला वाटतं केव्हा येते कोणाच 50,000 थँक्यू डायरेक्ट कट झाली 50,000 कारभारी
50 काय ही बातमी आईला आपल्या चेल्याला सांगायला पाहिजे. हुशाला मोबाईल बंद आहे. गणपती रंगवत बसला मला ऐका असं ना 50,000 बाई बाई मनोहराचा कसा पिता चला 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 50,000 अण्णा कर ऋषी ऋषी काय अण्णा आहेस का घरात? नाही नाही अमेरिकेतनं बोलतोय. येताय काय अमेरिकेला? आलो आलो साहेब आलो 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 अमेरिकेला निघाला मला सोडून. आईला ऋषा तू इथे गणपती रंगवत बसलाय. मग काय अण्णा सीझन आलाय 4 पैसे कमवाय पाहिजे. तुमच्यासारखं फुकटचं मिळते आम्हाला. ती जाऊ दे ती नव तुझा फोन बी लागे ना. हो अण्णा फोन झालाय खराब. अरे मग दुरुस्त करायला का? होय अण्णा श्रीधर मामाकडे दिला की दुरुस्तीला. अरे खराब झालाय तर दुरुस्तीला पैसे मी दिले नसतं का? पैसे आणि तुम्ही हा मग दिवस कोणीकडे उगवलाय म्हणायचा. अरे ती जाऊ दे आपल्याला लॉटरी लागली लॉटरी. होय अरे ती घर सोडून बरंच काही मधली भूमिकेबद्दल मला पुरस्कार शाल श्रीफळ आणि धनराशी 50,000 काय कोणी दिले? अरे त्या बाईचा फोन आलता मागायची. तिनंच समजा सांगितलं मला की त्या घर सोडून बरंच काहीच्या भूमिकेसाठी बक्षीस काय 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 मिळणार ती सगळं. मग तिनं ती बँक बिंक नंबर मागून घेतलं माझ्या. आपली चॅनेल अजून बाळूत येत आहे म्हणजे तुम्हाला नाही आवड कुणी दिला? बस मला काय तर सांगू ती बाई फोटो पण ठेवी मला काय पट्टण झालंय बघा. राहू दे तुला नाही पटायचं ती म्हणूनच तुला फोन करत होतो तर तू फोन उचलला नाही. मला काय पट्टण झालंय बघा. तुला पटायचंच नाही मरता. हे बघ ही फोन घे यात आलाय बेशी बेशी सगळं आहे बघ यात काय सांगताय? बघ ऐका 3,604 ही असा बॅलन्स दाखवते. म्हणजे बॅलन्स तरी एवढा दाखवते 50,000 बी आकडा दाखवते. मग 50,000 आल्यात ती पहिले खात्यातला आणि असतील पण बॅलन्स 3,604 का दाखवते? काही मला बी काही कळलं. 50,000 तर आकडा दाखवते बघा. म्हणजे हे मारता एवढी शाळा शिकली बघ की तुला काही कळते का बघ त्यात काय काय येते का बघ तर थांबा. हा अण्णा पैसे गेलेत असं वाटतंय. पैसे गेल्यात? होय असं तर वाटतंय. 50,000 आकडा आहे ते डेबिट क्रेडिट आपल्याला काही कळत नाही यातलं. पैसे जातील कुठं? पैसे गेल्यावर सोडतोय मी तिला मी. सोडायचं राहू दे धरायचा बघा कोण आहे आधी ती. असं कळतंय बघ त्यात बघ कळ. अण्णा एक काम करूया सान्याला किंवा राहुल्याला त्यातलं कळत असणार आहे. अरे होय सारखं बायला तिची डुसकी त्या मोबाईल मध्येच असते. होय त्याने फोन लाव बाई. फोन लाव बघ कुठाही बघा दिदी. हा लागला. हॅलो सान्या कुठं आहेस? आहेस ना? बर बर. अरे महत्वाचं एक काम आहे जरा अण्णाने मी येतो तुझ्याकडे. अरे आणणार रे. हा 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 हाय घरात या म्हणून सांगितले. लगेच या तो बाहेर जाणार आहे. अरे त्याला आधी तू उंडरायची सवय आहे. झाडीची जाऊ काय राणा दिला होय रानातच निघालोय जरा. काय रे ती ना सनी आहे ना घरात? सन्या कुठला गेला असेल कुठं तर बोंबलत हिंडायला. घातलं कोलो पण निघालोय रानात. हायत रानातली काम. मग काय रे काय काम आहे? अण्णाचा जरा घोळ झालाय. हो घोळ असला कसला घोळ? काय ते काय अर्ग इथं आधी उघडं पडलंय त्याला नागड करायला लागली. काय नाही बरं आम्ही जाऊ आता. नाही सण्याकडे जरा काम होतं जाऊ का आम्ही? सण्याचं काय म्हणतात होती? हो काय नाही हो काकी. बरं येऊ का आम्ही? हा होय येतो आम्ही. तिने वाढणार. अरे असं गडबड करून काय झालंय? सण्यानं काय घोळ घातलाय काय आमच्या? अरे आबा काय नाही रे किरकोळ आहे. म्हणजे आम्हाला सांगण्यासारखं नाही म्हण की. अगा आबा तसं काय नाही का सांगतो तुला निवांत पैकी परत सांगतो गावात. निवांत बिवान काय नाही लागलं काय असेल ते उठलं सुटलं जी ती पोराच्या माझ्या मागे लागते ती. काय नाही हो काकी. काय नाही काय कसं?
सण्यानं नाही काय केलेलं. हा काय नाही कसं मग काय हुडकाय लागलाय असं त्याला तुम्ही दोघं अहो वहिनी किरकोळ बाब आहे आपलं सांगतो की मागणं परत किरकोळ म्हणजे हो किरकोळ म्हणजे चिरकुट हो किंमत नसलेलं. हा ए काय किंमत असलेलं कुठलं मर्दार 50,000चा विषय आयो 50,000 हा अण्णा 50,000 काय भानकड आहे आहो ते असू दे तू जा मग आम्ही बी जातो राहणार आपलं होय, ए, होय. थांबा चल. हो तुमचं तरी काय करत असते त्यांचं आधी 50,000चं ऐकून घ्या पोराच्या मागाने काय तर लावतील अहो 50 आरामा सांग काय सांग मर्दा हा. त्या 50,000चं त्यांचं ते बघून घेऊ द्यात तू बस आपल्या सण्यानंच काहीतरी घोळ घातला हा, असेल उठलं त्याला तर आल्यावर पोराच्या मागं लागायचं असं. आल्यावर बघतो मी त्याला काय बरोबर करायचं. आबा, ये, बोल. अरे थांब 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 थांब. काय हो काय झालं? बघ सण्याला जरा फोन लाव कुठं आहे बघ आपण सण्यानं घराकडे यायला सांगितलेलं आता तिकडं नाही. अरे असंच आहे रे बाबा गरज म्हणताला इज्जत नसती अहो अण्णा तसं नाही ती मग गरज म्हणताना अक्कल नसते. असं आहे होय हा असं आहे ती. असू दे असती बोल म्हटल्या पुढचं बोललास हा लाव फोन लाव कुठं आहे बघ ते असं म्हणतंय. हा लाव हॅलो तिथं बसलाय मी. बर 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 आलो आलो. काय झालं फोन लावल्या म्हटलं अरे शाळेत या म्हटलं घरात नाही आता मी. शाळेत आहे बी? होय मग चल चला. चल ही तू त्याच्या नादाला कशाला लागतोय? अरे मी कशाला लागतोय ना झालं त्याच्या ती जितोय आणि तिचं रडगाणं सांगत बसतोय माझ्याजवळ. तू कशाला ऐकत बसतेस? अरे मी कशाला ऐकत बसू तो जितोय आणि तिचं रडगाणं सांगत बसतोय माझ्याजवळ. म्हणजे आईला ती पोरगी पण लय हुशारच आहे. त्याच्या संग चालू आहे का माया संग चालू आहे हीच कळना. माया संग चॅटिंग करत बसते आता बी चालूच आहे बघ ते. प्रेम जगात ती दोघं करतात का आम्ही दोघं करतात हीच कळना. काय सांगतोय? या आठवड्यात रात्रीची चॅटिंग करायला लागली त्या गाण्याविषयी काहीतरी सांगत बसते. काय सांगत बसते? तो असा करतोय तो तसा करतोय. कसा करतोय? ए तसं नव रे की त्याच्या मनासारखं काही होईत नाही तो तिचं ऐकत नाही. असून दे तुला तेवढा टाइमपास. अरे कसला टाइमपास रात्री उशिरापर्यंत चॅटिंग करा ही वेळ खाती आणि सकाळी उठा उशीर झाला की शामराव बोंबलतोय. मग तू कशाला चॅटिंग करत बसतेस? अरे कसं आहे माहितीये का आपल्याला बी एक कोण भेटूस तर हाय की टाइमपास म्हणून चालतंय आणि आपल्याला तर कुठं रात्री लवकर झोप लागते. होय ती पण आहे. मग आलो आलो काय बघे त्यांचं आता. तिथं बसलाय आता, होय काय मर्दानो किती उडकाय तुम्हाला काय मर्दानो किती उडकाय जरा तुम्हाला काय झालं सांग जरा बस. काय झालं अण्णा? काय झालं मग काय सांग हे ऋषा तू सांग बाबा आता काय सांगाय आलंय का गेलंय डेबिट क्रेडिट काय आम्हाला तर काय कळतंय. आता शाळा शिकलेलं कोण तुम्ही दोघं आम्ही असं राजकारणात ह्यांच्या मागणी ठेवते आम्हाला काय घंटा येते. त्यामुळे म्हणलं अण्णा म्हणले तर ती राहुली आणि सण्याला जाऊया म्हणून बरं अण्णा मोबाईल द्या. तू काय झालं? होय होय इधर बघ बाबा अरे काय काय झालंय माझ्या खात्यावर पैशाच काय काय तेच आहे. हा अण्णा डेबिट झाली ती. म्हणजे म्हणजे काय? म्हणजे काय क्रेडिट म्हणजे तुम्हाला मिळालं. हा डेबिट म्हणजे गेलं त्यासनी गेलं. म्हणजे मी दिलं तुमच्या खात्यावर गेलेत पैसे. उडालेत पैसे. 50,000 हा अरे पर ती बाई म्हटली मला कुठली बायाने? अरे ती फोनवर काय लय गोड बोलत होती रे ती काय म्हटली माहितीये का की तुमचं ती घर सोडून बरंच काही मधली अण्णाच्या भूमिकेसाठी तुम्हाला पुरस्कार मिळाला. बर मग कसा आहे तर शाल श्रीफळ आणि वर धनराशी म्हणजे 50,000 रुपये हा. आणि तुमचं नंबर द्या मी नंबर दिलं अकाउंट नंबर सगळं काय? अकाउंट नंबर दिला एटीपी काय ओटीपी तुमचं काय बर. असते, ती पिन कार्ड ती एटीएम कार्ड सगळं नंबर दिलं. तुम्हाला माहितीये का ती बाई कोण आहे? अरे काय बोलतीये काय तिचा चेहरा दिसतोय त्यात का तिचा पत्ता पडतोय त्याच्यावर आणि मी बी बोललो मरदा आवाजाला सबसेल गंडा लावलाय. आवाजाला 50,000 रुपये देऊन बसलं अण्णा. सबसेल गंडा लावलेला आहे अण्णा म्हणजे हे तुम्हाला. आता पैसे गेलं माझं गेलं. गेलं की कसं मिळतील आता परत ते? अरे काय सांगताय सा जाऊन दे की अण्णा 2 नंबरचा पैसा होता. राजकारणातला पैसा म्हटलं 2 नंबर जाणारच की. आता मी पैसा देऊ राजकारणातला
मग काय तुम्हाला काय वाटते राजकारणी माणसं म्हणजे सगळी पैसे खातेलीच असतात. अरे एक जण तर कुठं तर साधा धुतल्या तांदळात असते. अरे तुम्हाला खरं सांगतो पोरांनो, अरे ह्यो कष्टाचा पैसा होता रे माझा. राजकारणातला किंवा 2 नंबरचा काळा पैसा एक पैसा नव्हता त्यात. सगळं माझं कष्टाचं पैसे होतं त्यात. मग आता ते बायला ओळखायचं म्हणलं तर घावणार नाही. त्याचा नंबर बिंबर काय आहे का तुमचे? अरे पण काय नंबर हाय तोच नंबर केला टीव्ही स्विच ऑफ. नाही बंद लागतो. हा मग आता पैसे मिळण्याची गॅरंटी नाही. आता गेलं पैसे ती पैसे गेलं मान आता. अरे हे कसलं काय आलंय म्हणायची ऑनलाईन काय तुमचं काय मारलं? तुम्ही बी कसं काय बोललायचा बायला त्या काय आम्हाला बी कसं समजेना. माझी 50,000 का घोडचूक चेष्टा झाली. आहे? माझीच घोडचूक झाली म्हणायची. नाही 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 खरंच आहे बाबा. आता आम्हाला ते आता काय माहित नाही रे, म्हणून मी आपलं तिला नंबर ती बी गोड बोलते पोपटागत, मी बी आपला द्यायला बसलो, दिला आपण नंबर. गोड बोलते म्हणलं एखाद्याला दाखवायचं बाबा असं केलंय सांगायचं. अरे तवा काय बुद्धी चालते बी आमची. हा आवाजाला बोललं आवाजाला बोलले तर आणि गेले 50,000 50,000. घालवून बसलं. असं लय ठिकाणी फ्रॉड झाले अण्णा ऑनलाईन. काय सांगतो? खरंच आहे रे बाबा, खरंच आहे. कुठल्याही का नाही ऑनलाईन फोनला म्हणजे ही सगळी डॉक्युमेंट कुठलीही जॉईन करायची नाहीत हा. तिथनं पुढं. पहिला ओटीपी कुणालाही आपला द्यायचा नाही. बर आता ऑनलाईन फ्रॉड लय व्हायला लागलेत. खरंच आहे की, खरंच आहे. कुणाला बी आपला बँकेविषयी खात्याविषयी काही सांगायचं काय नाही. सुद्धा साधी नाही. बात नाही सांगायचं नाही. हा? नाही. अरे असा असं- फोन बँकेतनं सुद्धा येत नाही. हा बँकेनं सुद्धा त्याची पूर्वसूचना दिलेली असते, असल्या फोनला बळी पडू नका. खरंच आहे रे, खरंच आहे. पण मी ऐकलं नाही. काय करायचं? आता अण्णा असून दे. आता गेलेलं गेलं. तुम्ही आता घरला जावा आणि जरा शांत बसा जावा. त्याच्यावर काय आता विचार करू नका, ती पैसे येणार नाहीत. जावा आता आणि खरंच आहे बाबा ना तुमची. असं कितीतरी लोकांचं कष्टानं मिळवलेलं पैसे लोकांनी दाखवलं आणि ती गावत बी नाही. नाही का? नाही नाही इथनं पुढं आता चांगला अद्दल घडली रे मला. आता लय सावध होणार मी, लय सावध होणार. जावा अण्णा. निशा, काळजी चल करू बाबा, नका. गेलं ती गेलं. काय आता रडून आणि घाय मुकलून काय उपयोग आहे का आपला? चल मला एवढा घालीव करा पुढे. जरा किल्ली दे. हाय ते काय? वा बा किल्ली द्या घरात. किती पैसे? थांब आलो तिथंच थांब. आलो पाहतो. थांब किल्ली देतो तुला. इकडे पाहतो, इकडे. मी काय केलं? इकडे. अहो, काय झालंय? इकडे. अहो, काय अरे, झालंय? 50,000चं काय केलं? हा? त्या 50,000चं काय झालं? कुठलं 50,000? त्या अण्णाच्या घराकडं त्या 50,000चं काय झालं? काय झालं हा? असं आम्हाला? आधी ऐकून तर घ्या की त्या त्याचं. अण्णाच्या घराकडे 50,000 मागायला. हो त्याचं बँकेचं कुठलं SMS आलं ते बोलाय वाचवाय बोलवलेलं मला. काही SMS बिसएमएस सांगू नको मला. विचारायला आधी नाही ऐकून घ्या, ते अण्णाचं काय पण असतं रोज त्याची काय ते वाचायला पोराच्या कळलं मागे म्हणून मला लागतं. बोलवलेलं विचारायला. काय आधी बघायचं नाही, काय नाही, पोरग काय म्हणतंय राहिलं दुसऱ्याच ऐकून घ्यायचं आणि मागे लागायचं तू जरा पोराच्या. गप बस. चल तुला त्या अण्णाकडेच बघतो अहो, काय आहे थांबा ते. की, पोरगं लग्नाला आलंय नव्हतं, गावात तमाशा करायचाय काय? अण्णाला तिकडे बोलवून घ्या आधी. तसं करतो. चल तिथं बस. चल तू त्या अण्णालाच बोलवून घेतो. लाव त्या अण्णाला फोन एकदा. 3:30 बोलवून घ्यायचं त्या अण्णाला. थांबा जरा. हॅलो अण्णा, जरा आपल्या वरल्या राहणार ये की जरा इकडे या. जरा आबाने जरा लागल्यात मारायला. इथं काय झालंय त्यांचं गैरसमज. या या हा. येतो म्हणलं इथे फोन. येतो म्हणला येऊ दे. त्या अण्णाला बी बघतो आणि तुला बी बघतो. सर तिकडे बस करा आता, पोराच्या मागे लागत जाऊ नका सारखं सारखं. असू दे. बस तू बी. हा, बस. येऊ दे अण्णा. पुन्हा बघतो काय होतंय ते. गावात कोणाचं काय झालं तर माझ्या मागं लागते बिन कामाचं. आज बघा अण्णा. हो अण्णा, काय ते एकदा ते सांगा ते सवन. बिनकामा माझ्या डोक्याला ताप झाला. बिनकामात मारलंय मला. बाबा काय झालंय काय? तू एक काम कर. तू बस पहिला. बस तिथं. काय तर रोज अण्णा लढतर आमच्या घरला घेऊन येत आहे. आपण झालंय काय सांगशील का नाही? ती काय 50,000 सांगा, ती पोराला मारायला लागली ती. काय त्या तुझ्या 50,000चा घोळ घातलाय हा, सन्याने? त्याच्या वाईला. झालं का? वर्षा, ये इकडे. बसा बसा खाली. सांगतो तुम्हाला. तुला खरं सांगू वहिनी, सन्याची काय चूक नाही. काय म्हणजे काय चूक नाही. अरे चूक माझी आहे. अरे कुठल्या तरी आमिषाला बळी पडून माणूस कसा भांबावतो का नाही तसं झालं बघ. मजी. अरे गप देवळात बसलो तू. फोन वाजला म्हणून घेतला. तिकडं बाई बोलली
अहो तुम्हाला अवॉर्ड मिळणार आहे, प्रशस्ती पत्रक मिळणार आहे, धनराशी मिळणार आहे. हा अवॉर्ड म्हणजे कशाबद्दल काय मी बी अडबाडलो का? मी बी विचारलं म्हटलं कशाबद्दल काय. मग तिनं सांगितलं घर सोडून बरंच काही वेब सिरियल मध्ये अण्णा कारभाराच्या भूमिकेसाठी उत्कृष्ट भूमिका केली म्हणून तुम्हाला पुरस्कार मिळालाय. तुमचा शाल श्रीफळ आणि ती काय 50,000 तुम्हाला मिळेल. वा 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 वा. मी बी हाराकलो की का? मग काय केलंस तू? अरे काय करतोय? ती बाई तिकडं बोलायला लागली पोपटागत. ही द्या ती द्या, खातं नंबर द्या, ही द्या, ATM कार्डचा नंबर द्या. मी बी खोळ्यागत देऊन टाकले की. हा खात्यावर पैसे जमा होणार म्हटलं मी बी हाराकलो. असं आणि पुन्हा ती काय केडी ड्रिबीट काय काय म्हणते ती काय मला कळत नाही. मग आता आपल्या गावात या मोबाईलचं किड कोण? एक ह्यो सन्या आणि त्यो रावल्या. मग त्याला ओळखायला लागलो. त्यात तुझा गोळ झाला रे. 50,000चा माझा तोटा झाला ती झाला. उलट माझ्या खात्यावरच 50,000 घेऊन गायब झाली. अरे काय सांगू, कष्टाने मिळवलेलं पैसे ती. या सगळ्यांची वाटतंय राजकारणातला माणूस आहे, कोणतरी मोठ्या पिरगाळून देणं पैसे घेतला असतील पण नाही आबा. अरे आईच्या रे आईच्या गामाचा पैसा ठेवला होता की रे मी त्यो. पण त्यो मी पैसा याचा कुठल्या तर आमिषाला आणि 50,000 घालून बसलो. असू दे तुझ्या सध्याची काय चूक नाही. असू दे. सोन्यासारखं पोर आहे. असू दे अण्णा असू दे. तीच सांगत असतो ह्यासनी मी उगाच त्या पोराच्या माग लागते ते. कशाला अण्णा बाया बियांचा फोन उचलताय तुम्ही? पर 50,000 गेलं रे. जाऊ दे अण्णा 50,000 जाऊ दे. धडा मिळाला रोज आपल्याला. तुला धडा मिळाला बघ. वय वय खरं आहे. असून नटव्या बायकांच्या संग बोलल्यावर दिलं म्हणायचं. हा तर मंडळी माझं एक म्हणणं लक्षात ठेवा. कुठल्याही निनावी फोनला किंवा कोणालाही आपल्या बँकेचा अकाउंट नंबर, ATM कार्ड नंबर, OTP नंबर कुणालाही शेअर करू नका, कुणालाही सांगू नका. तो फक्त तुमच्या पुरताच मर्यादित ठेवा. अन्यथा आज माझी जी गत झाली तशीच तुमची होईल एवढी मात्र खबरदारी घ्या हीच विनंती. तर मंडळी कसा काय वाटला आमचा आजचा एपिसोड? खरोखर आपल्याला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि हो कमेंट करायला विसरू नका. तर नेहमी बघत राहा घर सोडून बरंच काही.